धनगर समाजाचा दसरा मेळावा हार्दिक पटेलांच्या उपस्थितीत होणारच. भाजपच्या एका नेत्याकडून हा मेळावा रद्द करण्याचे उद्योग सुरू. गरज पडल्यास त्यांच्या दारातच मेळावा घेऊ. गोपीचंद पडळकरांनी भरला दम. कवठे मंगळ येथील आरेवाडीच्या बनात दसरा मेळाव्याच्या आयोजनावरून सध्या वाद सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वी देवस्थान कमिटीकडून या मेळाव्याच्या आयोजनाबाबत स्पष्टीकरण देत हार्दिक पटेल यांना बोलवण्यात आलं नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. याबाबत गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रथेप्रमाणे दसरा मेळावा होणार. देवस्थान कमिटीकडून आरेवाडीच्या बनात या मेळाव्याला जर परवानगी मिळाली नाही तर नागजफटा या ठिकाणी आपण दसरा मेळावा घेऊ असे गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलं आहे. हार्दिक पटेल नेमकं दसरा मेळाव्याला येणार आहे का? तुम्ही आयोजित केलेलं माहीत गेलं नाही, तो एकच कार्यक्रम आहे ना. कारण समितीने सांगितलेलं आहे तर त्यांचा पर्सनल कार्यक्रम तुमचा नाही. मुळात असा प्रश्न आहे की गेल्या 2 वर्षापासून दसरा मेळावा धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी तुम्ही आयोजित करताय, मात्र यावर्षी तुमच्या नेतृत्वासाठी तुमच्या आयोजनाला विरोध केलेला आहे. नाही, या हा कार्यक्रम होऊ नये म्हणून या सांगली जिल्ह्यातला एक भाजप पदाधिकारी प्रयत्न करतोय. आरेवाडी देवस्थानच्या लोकांचा कोणाचाही विरोध नाही. देवस्थानच्या सगळ्या लोकांना मी भेटून आलो आहे आणि जर त्यांचा विरोध असेल तर तो कार्यक्रम आम्ही आरेवाडीत न घेता बाजूच्या गावामध्ये घेणार आहोत. राहिला मुद्दा दसरा मेळावा होणार की नाही होणार, तर 100,000% होणार दसरा मेळावा. ज्या दिवशी आरेवाडीच्या काही पदाधिकाऱ्यांना घेऊन इथं सांगलीमध्ये प्रेस झाली आणि त्याच्या अगोदर सोशल मीडियामधून या जिल्ह्यातला एक भाजप पदाधिकारी त्यांच्या ऑफिशियल पेजवरून त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी दसरा मेळावा रद्द अशा पोस्ट व्हायरल केलेल्या आहेत. त्यांनी 1-2-3 बैठका पण घेतलेल्या आहेत पण त्यांना माहीत नाही हा कार्यक्रम गोपीचंद पडळकरांनी डिक्लेअर केला आहे. तो कार्यक्रम निश्चितपणे आरेवाडीत होईल. आरेवाडी तर आपलंच आहे, तिथं होईल. नाही झाला तर तुमच्या दारात घेऊ शकतो, त्यामुळं माझ्या भानगडीत त्यांनी पडू नये. हार्दिक पटेल कुठल्या व्यासपीठावर येणार हे म्हणतो? आम्ही लावलं त्याच व्यासपीठावर येणार ना. देवस्थान कमिटी आम्ही लावून त्याच व्यासपीठावर येणार. समाजाच्या नेत्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही बोलवणार नाही, निमंत्रित करणार नाही. ते देवस्थान कमिटीचे कोणीही पदाधिकारी त्या बैठकीला तुमच्या प्रेसला नव्हते, उपाध्यक्ष होते. मी आता उपाध्यक्षांच्या बरोबर बसून आलो आहे, त्यांचं गावामध्ये मीटिंग चालू आहे. त्यामुळं देवस्थान कमिटी जो निर्णय सांगेल तो आम्हाला मान्य आहे. देवस्थान कमिटी म्हटली तुम्ही आरेवाडीच्या बनामध्ये कार्यक्रम घ्यायचा नाही, आम्ही देवस्थान कमिटीच्या पुढं अजिबात एक पाऊल नाही. कारण ते आमचं श्रद्धास्थान आहे. आरेवाडीचा विरोबा हे आमचं श्रद्धास्थान आहे, ते राजकारण करण्याचं ठिकाण नाही. आणि आरेवाडीतले पुजारी हे आम्ही त्यांना देवानंतर त्यांना मानत असतो, त्यामुळं आम्ही त्यांच्या शब्दाच्या पुढं नाही. जर पुजारी म्हटले इथं कार्यक्रम घ्यायचा नाही, आम्ही तिथं घेणार नाही. पुजारी म्हटले तुम्ही इथं कार्यक्रम घ्या बनामध्ये, तर तो कार्यक्रम बनामध्ये होईल. पण एवढंच सांगतो की आरेवाडीचा दसरा मेळावा हा 100% खूप मोठा होणार आहे. त्यामुळं काही बिघ्नसंतोषी लोकांनी यामध्ये भानगडी करण्याचा प्रयत्न करू नये आणि तेवढा तुमची कुवत नाही हा दसरा मेळावा रद्द करायची. त्यामुळं तुम्हाला तोंडावर पडावं लागणार आहे. तुम्ही 2-3 दिवस खूप खुशीमध्ये होता, पण असं होत नसते. अख्खं राज्य सगळं तिथं गोळा होणार आहे आणि असा एवढा राज्य लेवलचा कार्यक्रम कोणीतरी एखाद्या बाजार बुणग्यानं सांगावा आणि रद्द व्हावा अशी परिस्थिती होत नाही. त्याला आरेवाडी गाव सक्षम आहे, आरेवाडी गाव चांगलं आहे. तिथली सगळी एज्युकेटेड मुलं आहेत, तिथले सगळे पुजारी लोक खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. त्यामुळं आरेवाडी देवस्थान कमिटी निर्णय करेल. मी जे आज तुमच्यासमोर बोलतो आहे कार्यकर्ता म्हणून बोलतो आहे आणि सगळ्यांना आवाहन करतो आहे की जे ठिकाण आहे ते आरेवाडीचं देवस्थान कमिटी उद्या परवा त्यांनी प्रेस घेणार आहे तेव्हा ते डिक्लेअर करतील. त्यांनी जे ठिकाण डिक्लेअर केलेलं असेल तिथं कार्यक्रम होईल. त्यांना जर आमच्या कार्यक्रमाला विरोध केला तर आमचा कार्यक्रम नागज फाट्यावरती जे विरोबाचं मंदिर आहे त्या विरोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होईल. हार्दिक पटेल यांना बोलवण्यामागचं कारण काय, म्हणजे काय नेमकं? हार्दिक पटेल हे कुठल्याही राजकारणासाठी आम्ही बोलावलेलं नाही. हार्दिक पटेल हे तिथल्या पाटीदार समाजाचं नेतृत्व करतात, ते आंदोलनावरती काम करतात आणि त्यांनी जे आंदोलन उभा केलं ते अखंड देशभर गाजलेलं आहे. त्यामुळं एखाद्या चळवळीचं नेतृत्व आपल्याकडेही असावं, कारण राज्यातल्या जर कुणाला बोलावलं तर त्यामध्ये राजकारण येतं आहे. म्हणून आम्ही परराज्यातला ज्यांचा इथल्या राजकारणाशी काही संबंध नाही आणि तेही तिथं आरक्षण चळवळीवरती काम करतायत म्हणून आम्ही त्यांना निमंत्रण दिलं आहे. त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. 1 तास वेळ त्यांनी त्यांच्या घरी छत्रपती निवास अहमदाबादला दिला होता. आम्ही त्यांच्याबरोबर डीप चर्चा करून आलो. हो, स्वीकारलं आहे त्यांनी, यायचं पण कबूल केलं आहे. सगळे त्यांच्या टीमचे आमच्याकडं आता सगळी नावं आले, ते सगळे कोण कोण येणार आहेत ते सगळे आम्ही त्यांची व्यवस्था केली आहे.
या मेळाव्यासाठी राज्यातून लाखो धनगर समाज उपस्थित राहणार आहे. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी या मेळाव्यातून सरकार विरोधात रणशिंग फुंकलं जाणार असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. 16 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजता दसरा मेळाव्याचं आयोजन आरेवाडी इथे केलेले आहे आणि त्या मेळाव्यामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयावरती अखेरचा लढा पहिल्यांदा 1 ऑगस्टला पुणे येते, 31 ऑगस्टला औरंगाबाद येते आणि आता 16 ऑक्टोबरला आरेवाडी येथे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून लाखो लोक या कार्यक्रमासाठी येणार आहेत. तिथं आपण आरक्षणाची महाआरती करतो आहे, ती आम्ही आरती तयार करून घेतलेली आहे. तिथं आरक्षणाचा महायज्ञ करायचा आहे की जो महायज्ञ 10 ऑक्टोबरला चालू होईल ते आरक्षण मिळेपर्यंत यज्ञ कंटिन्यू चालू राहील असं आमचं नियोजन आहे. ते तिथं तो कार्यक्रम 10 तारखेला आहे आणि राज्यभरातून सगळी लोकं येणार आहेत, त्यांना आम्ही प्रेझेंटेशन करणार आहोत आरक्षणाचा नेमका शत्रू कोण आहे, आरक्षण कशा पद्धतीनं अडवलं आहे आणि आरक्षण कसं मिळू शकतं या सगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या मेळाव्यातून होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की या मेळाव्याचं संयोजक ही आरेवाडी देवस्थान कमिटी आहे. काही लोक तो मेळावा होऊ नये यासाठी प्रयत्न करतायत. मी आरेवाडीच्या लोकांना विनंती करून आलो आहे, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे. आरेवाडीतील लोकं जर म्हटली इथं बनामध्ये कार्यक्रम घ्या तर आम्ही बनामध्ये घेऊ, त्या लोकांचा जर विरोध असेल तर आम्ही तिथून आजूबाजूच्या बाजूलाच एक नागजफाटा म्हणून गाव आहे तिथं नागजफाट्याच्या बिरोबा मंदिराच्या समोर आम्ही कार्यक्रम घेणार, म्हणजे तिथं दसरा मेळावा हा 100% होणार आहे. त्यामुळं सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही ताकदीनं या कार्यक्रमाला या, आरक्षणाची ही अखेरची लढाई आहे आणि येताना आपल्या घरातल्या सुवासिनींना घेऊन या, तुमची आई असेल, पत्नी असेल किंवा बहीण असेल या सगळ्यांना घेऊन या. आपण बिरोबाच्या प्रांगणामध्ये 1 लाख पणत्यांचं प्रज्वलन करणार आहोत, दीपोत्सव करणार आहोत. या सगळ्या अंधारातून बाहेर पडण्यासाठी, अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी 1 दीपोत्सव 1 लाख पणत्यांचा आम्ही तिथं करतोय. त्यासाठी सगळ्या महिला भगिनींनी या कार्यक्रमासाठी यावं. हार्दिक पटेलना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, ते 15 ऑक्टोबरला सांगलीला मुक्कामी येत आहेत, त्यामुळं या कार्यक्रमाकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आमचा स्पष्ट आणि स्वच्छ हेतू आहे, आरक्षणाचा विषय लवकरात लवकर सरकारनं मिटवावा, नसेल तर सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातील धनगर समाज हा विरोधात जाणार आहे. हा मेळावा बहुजनांचा दसरा मेळावा आहे, समाजाचीच लोकं येत आहेत अशातला विषय नाही, अनेक समाजाची लोकं या कार्यक्रमाला येत आहेत. निमित्त धनगर समाजाच्या आरक्षणाचं जरी असलं तरी मेळावा बहुजनांचा आहे. मराठा आरक्षण, लिंगायत आरक्षण, मुस्लिम आरक्षण, रामोसी समाजाचं आरक्षण किंवा अन्य छोटे मोठे समूह आरक्षण मागतायत, त्या सगळ्या लोकांच्या भावना या व्यासपीठावरून व्यक्त करण्यात येणार आहेत. या व्यासपीठावरती कोणीही असणार नाही, या व्यासपीठावरती कुठलीही खुर्ची असणार नाही, या व्यासपीठावरती फक्त महापुरुषांचे दरवर्षीप्रमाणे फोटो असतील, त्यामुळं मानापमानाचा प्रश्न नाही. त्यामुळं ज्यांना खरंच या चळवळीमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी सगळ्यांनी यावं. आम्ही आता गाव टू गाव दौरे आखलेले आहेत, उद्या परवा 2 दिवस वाळवा आणि शिराळा या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये मीटिंग आहेत, अशा सलग 15 तारखेपर्यंत आम्ही बैठकांचं आयोजन केलं आहे. तिकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तमराव जानकर साहेब ते गाव टू गाव दौरा करतायत आणि त्यामुळं ज्यांना ज्यांना या आरक्षण चळवळीत काम करायचं आहे त्यांनी तिथल्या तिथं गावागावामध्ये बैठका घ्याव्यात. तिथं एखादं छोटंसं चलो आरेवाडीचं पोस्टर लावावं, तिथं बॅनर लावावं, तिथं प्रसिद्धी करावी, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.